मित्रांनो, गुड मॉर्निंग. आर्ट स्ट्रीम या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, 30 मार्च 2022 रोजी 12वी बोर्डाचा समाजशास्त्र विषयाचा जो पेपर झाला आहे त्या पेपरच्या वस्तुनिष्ठ प्रश्नांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला अ. खालील कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व ती पुन्हा लिहा. 1. श्वेतांबर आणि दिगंबर हे दोन रिकाम जागा धर्मातील पंथ आहेत. उत्तर जैन. 2. 55% जास्त आदिवासी लोकसंख्या भारताच्या रिकाम जागा भागात आढळते. उत्तर मध्य. 3. भारताने रिकाम जागा भाषासूत्र स्वीकारले आहेत. उत्तर 4. कामाच्या पद्धतीत सुरळीत बनवण्यासाठी संगणकीय प्रणालीचा उपयोग करण्यास रिकाम जागा म्हणतात. उत्तर अंगीकृतकरण. 5. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश रिकाम जागा दिला. डॉक्टर B.R. आंबेडकर. प्रश्न क्रमांक पहिला ब. खालील जोडींपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून ती पुन्हा लिहा. 1. अग्निमंदिर पारशी, लंगर उत्सव, संगमकार तमिळनाडू आणि केरळ. 4. उपनिषदे हिंदू धर्म. यापैकी चुकीची जोडी लंगर उत्सव आणि दुरुस्त केलेली जोडी लंगर शीख. 2. वारली वर्ष नृत्य, कंपात नृत्य. 2. ग्रामीण विकासासाठी घेतलेल्या पुढाकार, समुदाय विकास कार्यक्रम. 3. राज्यकारभाराची त्रिस्तरीय व्यवस्था, एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम. 4. सांडपाण्याची समस्या, शहरी समुदाय. यापैकी चुकीची जोडी ग्रामीण विकासासाठी घेतलेला पुढाकार, समुदायाचा विकास. दुरुस्त केलेली जोडी ग्रामीण विकासासाठी घेतलेला पुढाकार, पंचायती राज. 3. भाषांवर आधारित संघर्ष, भाषावाद. धर्मावर आधारित संघर्ष, दहशतवाद. जातींवर आधारित संघर्ष, जातीवाद. प्रदेशावर आधारित संघर्ष, प्रदेशवाद. यापैकी चुकीची जोडी धर्मावर आधारित संघर्ष, दहशतवाद. दुरुस्त केलेली जोडी धर्मावर आधारित संघर्ष, संप्रदायवाद. 4. सती प्रतिबंधक अधिनियम 1929, विधवा पुनर्विवाह अधिनियम 1856, स्त्री भ्रूणहत्या अधिनियम 1870, द एज ऑफ कन्सेंट ॲक्ट, मॅरेज ॲक्ट 1891. यापैकी चुकीची जोडी सती प्रतिबंधक अधिनियम 1929. दुरुस्त केलेली जोडी सती प्रतिबंधक अधिनियम 1961. 5. घरगुती हिंसाचार, कुटुंबाअंतर्गत अत्याचार. 2. पीक विमा, पीक उत्पादन वाढीसाठी विमा, मानसिक आघात, मनोपचार. 4. पितृसाधक पद्धती, पुरुष वर्चस्व. यापैकी चुकीची जोडी पीक विमा, पीक उत्पादन वाढीसाठी विमा. दुरुस्त केलेली जोडी पीक विमा, पीक नुकसान. प्रश्न क्रमांक पहिला क. चौकटीतील दिलेल्या पर्यायामधून योग्य संज्ञा ओळखून ती दिलेल्या विधानापुढे लिहा. 1. स्वामी दयानंद सरस्वती यांनी स्थापन केलेली संघटना. उत्तर आर्य समाज. 2.
सूर्य, अग्नी, जल इत्यादी निसर्ग शक्तीची पूजा. उत्तर निसर्गवाद. 3. यांच्यामुळे शारीरिक अस्वास्थ्याच्या समस्या येऊ शकतात. उत्तर अंमली पदार्थ. 4. 1991च्या नवीन आर्थिक धोरणाच्या वेळी भारताचे अर्थमंत्री. उत्तर डॉ. मनमोहन सिंग. 5. डिफेन्स क्लास एज्युकेशन सोसायटी. उत्तर डॉ. B.R. आंबेडकर. प्रश्न क्रमांक पहिला ड. अधोरेखित शब्दांच्या जागी अचूक शब्द लिहून विधाने पूर्ण करा. 1. जालंधर या शहरात सुवर्ण मंदिर बांधले आहेत. उत्तर जालंधर या शब्दाऐवजी अमृतसर हे अचूक शब्द लिहावेत. 2. नवीन आर्थिक धोरण व्यवहारात BPL धोरण म्हणून स्वीकारले जाते. उत्तर BPL या शब्दाऐवजी IT हा शब्द लिहावा. 3. भारत सौर ठराव 1932 मध्ये पारित झाला. उत्तर 1972 ऐवजी 1942 हा अचूक शब्द आहेत. 4. आदिम समुदायात जाती व्यवस्थेचे वर्चस्व आढळते. उत्तर आदिम शब्दाऐवजी शहरी हा अचूक शब्द लिहावा. 5. ज्युनियर धर्म बहुदेवतावादी आहेत. उत्तर बहुदेवतावादी ऐवजी एकेश्वरी हा शब्द लिहावा. प्रश्न क्रमांक 5 अ. खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. सामाजिक चळवळीची कारणे. सांस्कृतिक प्रवाह, सामाजिक विघटन, सामाजिक दर्जा, सामाजिक असंतोष. प्रश्न क्रमांक 5 ब. खालील विधाने चुकी बरोबर ते सांगून सकाराम स्पष्ट करा. कोणतेही 2. प्रत्येक उपप्रश्नात कोणतेही 3 मुद्दे लिहावेत. एक. आर्थिक विषमतेचा समाजावर परिणाम होत नाहीत. उत्तर चूक. 2. जागतिकीकरणाने अनेक समस्या निर्माण केल्या आहेत. उत्तर बरोबर. 3. आधुनिक उद्योग नफा कमवण्याच्या तत्त्वांवर आधारित आहेत. उत्तर बरोबर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर जरूर करा. थँक्स फॉर वॉचिंग. बाय एव्हरीवन.